सर्वांचे इंडियन डिपार्टमेंट जॉब अलर्ट गुरु या युट्यूब चॅनल्समध्ये स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच या ठिकाणी नवीन नोटीस आलेली आहे. बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर अतिशय महत्त्वाची नोटीस आहे. पाहूत आपण कोणत्या प्रकारची नोटीस आहेत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, तुम्हाला डिस्ट्रिक्ट कोर्ट असेल किंवा हायकोर्ट असेल याचे पॅसेज जर घ्यायचे असतील तर त्याचे सर्व पॅसेज वगैरे असतील, मटेरियल असेल, त्यासाठी आपण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही त्या आपल्या वेबसाईटला भेट द्या. त्या ठिकाणी सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या कंटेंटनुसार तुम्हाला अवेलेबल होतील. तर पाहूयात आपण. त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बरेच विद्यार्थी या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. लाईक आणि सबस्क्राईब दोन्ही करा. तर पाहूयात नेमकी काय नोटीस आलेली आहे. पहा, ॲडव्हर्टाइजमेंट डेटेड ऑन 5/10/2023 फॉर द पोस्ट ऑफ पर्सनल असिस्टन्स. पोस्ट आहे पर्सनल असिस्टन्स, ऑनरेबल जज ऑन द एस्टॅब्लिशमेंट ऑफ हायकोर्ट ज्युडिशियर ऑफ बॉम्बे प्रिन्सिपल सेट. तर या ठिकाणी जी काही नोटीस आहे ती कोणत्या पोस्टसाठी आहे? पर्सनल असिस्टन्स साठी आहे. पहा, लिस्ट ऑफ 161 एलिजिबल कॅन्डिडेट्स अपेअरिंग फॉर टायपिंग टेस्ट. 161 विद्यार्थी कॅन्डिडेट्स या ठिकाणी टायपिंग टेस्टसाठी काय झालेले आहेत? अपियर झालेले आहेत. त्यांच्यासाठी महत्त्वाची नोटीस आहे. फॉर द पोस्ट ऑफ पर्सनल असिस्टन्स. कोणती पोस्ट आहे? पर्सनल असिस्टन्स टू द ऑनरेबल जज, पब्लिश ऑन वेबसाईट ऑफ हायकोर्ट ऑफ बॉम्बे ऑन 7/5/2024 ला या ठिकाणी ते प्रसिद्ध केलं होतं वेबसाईटवर. कोणत्या? बॉम्बे हायकोर्टाच्या. विथ रेफरन्स म्हणजे त्याचा संदर्भानुसार, विथ रेफरन्स टू अबो वरील संदर्भानुसार, इट इज हेअर बाय इन्फॉर्म तुम्हाला इन्फॉर्म केले जाते दॅट 161 एलिजिबल कॅन्डिडेट्स इन लिस्टेड इन सिरियल नंबर 2 आर डायरेक्टेड टू रिमेन प्रेझेंट ऑन 29 जून 2014 फॉर टायपिंग टेस्ट. या ठिकाणी टायपिंग टेस्टसाठी काय करायचं? प्रेझेंट राहायचं आहे. टायपिंग टेस्ट कधी आहे? 29 जून 2024 ला. इन द प्रिमाइसेस ऑफ द हायकोर्ट ऑफ बॉम्बे, हुतात्मा चौक, फोर्ट मुंबई. या ठिकाणी पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे आणि शार्प किती वाजता? 9 वाजता तुम्हाला त्या ठिकाणी स्वतःच्या पैशानं काय करायचंय? प्रेझेंट व्हायचं आहे. किती तारखेला? 29 जूनला. पुढे पहा, या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे खाली. फॉर द पर्पज ऑफ आयडेंटिफिकेशन ऑल द कॅन्डिडेट्स आर रिक्वायर्ड टू ब्रिंग देअर एनीवन ओरिजिनल फोटो. या ठिकाणी काय करायचं? तुम्हाला सोबत ओरिजिनल फोटो घेऊन जायचे. महत्त्वाचं आहे. या ठिकाणी पहा, आयडेंटिटी प्रूफ, आधार कार्ड और इलेक्शन कार्ड और पॅन कार्ड और ड्रायव्हिंग लायसन्स और पासपोर्ट, हे जेवढे काय आहे त्यापैकी एक तुम्हाला त्या ठिकाणी ओरिजिनल काय करायचं आहे? आयडी कार्ड तुम्हाला आयडेंटिफिकेशनसाठी घ्यायचं आहे. सोबत इन केस ऑफ चेंज ऑफ नेम द कॅन्डिडेट्स, जर तुमच्या कोणत्या कॅन्डिडेट्सच्या नावामध्ये काय असेल? बदल असेल, टू ब्रिंग गॅझेट मॅरेज. लग्न झाल्याच्या नंतर जर नाव चेंज झाले असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला काय घेऊन जायचंय? गॅझेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. ETC और एनी अदर रिलेव्हंट डॉक्युमेंट्स. पहा, या ठिकाणी रिलेव्हंट डॉक्युमेंट्स सपोर्ट देअर फॉर अलॉंग विथ हॉल तिकीट. पुढे पहा, अबो मेन्शन कॅन्डिडेट्स कॅन डाउनलोड देअर ॲडमिट कार्ड. जे वरी काय मेन्शन केलेले कॅन्डिडेट्स आहेत ते कॅन्डिडेट्स काय करू शकतात? त्या ठिकाणी हॉल तिकीट काय करू शकता? डाउनलोड करू शकता. कधी? कुठून? ही जी काय वेबसाईट दिलेली आहे बॉम्बे हायकोर्टाची, या वेबसाईटला तुम्हाला काय करायचंय? 24 तारखेला 11 वाजता तुमचं डाउनलोड काय करायचंय? हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.